हॅलो फ्रेंड्स, ऐश्वर्यास रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल मिठाई करणार आहोत। पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी एका प्लेटमध्ये 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट, 1 वाटी मिल्क पावडर, अर्धी वाटी पिठी साखर घालूया। हे सर्व पदार्थ आधी मिक्स करून घेऊया। त्यानंतर त्यात अर्धा चमचा केशर इसेन्स, 4 चमचे दूध घालूया आणि ह्याचा गोळा तयार करून घेऊया। आता इथे मिश्रणाचा गोळा तयार करून झाला आहे। ह्याचे मधोमध 2 भाग करून घेऊया। एक भाग साईडला ठेवूया। एका भागाचे मधोमध 2 तुकडे करून घेऊया। एक भाग साईडला ठेवूया आणि हा एक भाग आधीच्या एका भागामध्ये मिक्स करून घेऊया। साईडला ठेवलेल्या एक भागामध्ये लाल फूड कलर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता इथे ॲल्युमिनियम फॉइल घेतली आहे, त्याच्यावर थोडं तूप लावून घेऊया। थोडं तूप लाटण्याला पण लावून घ्यायचं आहे। लाल कलरचा गोळा ॲल्युमिनियम फॉइलवर ठेवून लाटण्याने लाटून घेऊया। गोळा लाटून झाल्यावर त्याच्यावर किसलेले ड्रायफ्रुट्स घालूया व त्याचा रोल करून घेऊया। दुसऱ्या ॲल्युमिनियम फॉइलला थोडं तूप लावूया। त्याच्यावर पांढऱ्या कलरचा गोळा ठेवूया आणि लाटण्याने लाटून घेऊया। गोळा लाटून झाल्यावर त्याच्यावर लाल कलरचा रोल ठेवूया। ह्याचा पण रोल करून घेऊया। इथे आपला रोल करून झाला आहे। हे ॲल्युमिनियम फॉइलमध्ये फोल्ड करून ठेवूया। हे 2 तासासाठी फ्रीजरला ठेवायचं आहे। इथे आता 2 तास झाले आहेत। ॲल्युमिनियम फॉइलमधून रोल बाहेर काढूया। तुम्ही पाहू शकता किती मस्त असा रोल सेट झाला आहे। हा रोल आता आपण कट करून घेऊया। तुम्हाला हवं त्या साईजमध्ये तुम्ही ह्याचे पीस कट करून घेऊ शकता। हे बघा, आता आपली मिठाई तयार आहे। तुम्ही नक्की ट्राय करा। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा
अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.